त्या आलिशान हॉलमध्ये टाळ्यांचा कडकडाट थांबायला तयार नव्हता. स्टेजवर एक तरुण अधिकारी उभा होता. नव्या कोऱ्या गणवेशात, अंगावर डौलदारपणे चढवलेला तो ऑफिसरचा कोट आणि डोळ्यात एक वेगळीच चमक. सर्वांच्या नजरा त्याच्यावर खेळल्या होत्या, पण त्या अधिकाऱ्याचे डोळे मात्र गर्दीत कुणाला तरी शोधत होते. त्याला यश मिळालं होतं, तो कलेक्टर झाला होता, पण या यशाच्या लखलखत्या प्रकाशात एक जुनी, मळलेली आणि फाटलेली बनियन लपलेली होती, जिची जाणीव तिथे उपस्थित असलेल्या कोणालाच नव्हती. सुरुवात एका अशा घटनेने झाली ज्याने तिथे उपस्थित प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणलं. सत्कार समारंभासाठी जेव्हा त्या तरुण अधिकाऱ्याच्या वडिलांना स्टेजवर बोलावण्यात आलं, तेव्हा एक म्हातारा माणूस अंगावर साधा सदरा आणि पायात तुटलेली चप्पल घालून सावरत सावरत पुढे आला. मुलाने धावत जाऊन बापाचे पाय धरले आणि भर सभेत रडायला लागला. लोकांनी पाहिलं की मुलाने आपला तो महागडा ऑफिसरचा कोट काढला आणि आपल्या वडिलांच्या खांद्यावर टाकला. लोकांना वाटलं हे प्रेमाचं प्रतीक आहे, पण त्या कोट खाली वडिलांनी जे घातलं होतं ते बघून सभेतील लोकांचा श्वास रोखला गेला. वडिलांच्या सदऱ्याच्या आतून एक अत्यंत जुनी, पिवळी पडलेली आणि जागोजागी फाटलेली बनियन दिसत होती. एका जिल्हाधिकाऱ्याचा बाप इतकी फाटकी बनियन घालून आला होता. लोक कुजबुजू लागले, पण त्या तरुणाने माईक हातात घेतला आणि म्हणाला, हा जो कोट आज माझ्या अंगावर दिसतोय ना, तो या फाटक्या बनियनच्या जोरावर शिवला गेला आहे. आज ही फाटकी बनियन सांगण्याची वेळ आली आहे. कथा सुरू होते विदर्भातील एका छोट्याशा गावातून. मारुतीराव एक सामान्य शेतकरी, ज्यांच्या नावावर फक्त 2 एकर कोरडवाहू जमीन होती. पदरी एक मुलगा समीर. मारुतीरावांचं आयुष्य म्हणजे सकाळी 5ला उठल्यापासून रात्री उशिरापर्यंत शेतात राबणं. अंगात घाम आणि कपाळावर कष्ट, दुसरं काहीच नव्हतं. समीर लहानपणापासूनच हुशार होता, पण गरिबी अशी की शाळेचा गणवेश फाटला तरी तो शिवून घ्यावा लागायचा. एकदा समीर शाळेतून रडत घरी आला. बाबा, मला नवीन शर्ट हवाय. मित्र चिडवतात फाटका शर्ट घालून येतो म्हणून. मारुतीरावांनी शांतपणे समीरला जवळ घेतलं. त्यांच्या स्वतःच्या अंगावरची बनियन आधीच फाटलेली होती. त्यांनी समीरच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले, समीर, अंगावरच्या कपड्यांपेक्षा अंगातली जिद्द महत्वाची असते रे राबा. तू फक्त अभ्यास कर. तुझ्या स्वप्नांच्या आड ही गरिबी कधीच येणार नाही, हे माझं वचन आहे. ते रात्री जेवले नाहीत. त्यांनी समीरला नवीन शर्ट आणला. स्वतःची बनियन मात्र तशीच राहिली. समीर 10वी आणि 12वीत तालुक्यात पहिला आला. आता त्याला शहरात जाऊन मोठ्या परीक्षेची तयारी करायची होती. MPSC आणि UPSCची स्वप्न त्याला पडू लागली होती. पण शहरात राहण्याचा खर्च, क्लासेसची फी, हे सारं मारुतीरावांच्या आवाक्याबाहेर होतं. मारुतीरावांनी ठरवलं की समीरला मागे पडू द्यायचं नाही. त्यांनी रात्रीचं हखवालीदाराचं काम स्वीकारलं. दिवसा शेतात राबायचं आणि रात्री जागून लोकांच्या घराचं रक्षण करायचं. पुण्याला जाताना समीरने पाहिलं, बापाने आपल्या जुन्या क्रंकेतून काही पैसे काढले. ते पैसे घामाने भिजलेले होते. मारुतीरावांनी ते पैसे समीरच्या हातात ठेवले आणि म्हणाले, समीर, हे पैसे मी साठवलेत. नीट वापर. खाण्यापिण्याची सोय नीट कर. समीरने पाहिलं, बापाच्या सदऱ्याचं बटन तुटलं होतं आणि आतून तीच जुनी फाटकी बनियन डोकावत होती. त्याने विचारलं, बाबा, तुम्ही स्वतःसाठी नवीन बनियन का घेतली नाही? किती फाटली आहे ती? बाप हसून म्हणाला, अरे, शेतात राबताना कोणाला दिसतीये बनियन? आणि फाटकी असली की हवा लागते रे. उलट चांगलं वाटतं. तू काळजी नको करू, माझ्याकडे खूप आहेत. पण समीरला माहीत होतं, बापाकडे फक्त 2च बनियन होत्या आणि दोन्हींची अवस्था तशीच होती. पुण्यात समीर अभ्यासात बुडून गेला, पण पुण्यातला खर्च अफाट होता. दर महिन्याला मारुतीराव न चुकता पैसे पाठवायचे. कधी कधी समीरला वाटायचं की बाबा एवढे पैसे कुठून आणतात. एका सुट्टीत समीर न सांगता गावी आला. घर उघडच होतं. त्याने पाहिलं, आई कोपऱ्यात बसून रडत होती. काय झालं आई? त्याने विचारलं. काही नाही रे, तुझे बाबा आजारी आहेत, पण दवाखान्यात जात नाहीत. म्हणतात समीरच्या पुस्तकांचे पैसे भरायचे आहेत. समीर शेतात गेला. तिथे मारुतीराव उन्हातान्हात काम करत होते. उन्हामुळे अंग भाजून निघून गेलं होतं. घाम इतका की अंगावरचा शर्ट पार भिजून गेला होता. जेव्हा मारुतीरावांनी तो ओला शर्ट काढला, तेव्हा समीरला धक्काच बसला. ती बनियन आता फक्त धाग्यांवर टिकली होती. पाठीवर उन्हाचे चटके बसून कातडी लाल झाली होती. पण बापाने नवी बनियन घेतली नव्हती. समीर धावत गेला. बाबा, का करताय हे सगळं? नका पाठवू मला पैसे. मी मजुरी करेन, पण तुमची अवस्था बघवत नाही. बापाने समीरचे कान पकडले आणि दरडावून सांगितलं, समीर, मी आज मजुरी करतोय कारण उद्या तुला कोणासमोर हात पसरायची वेळ येऊ नये म्हणून. माझी कातडी रापली तरी चालेल, पण तुझं नशीब उजळलं पाहिजे. परत जा आणि साहेब होऊनच परत ये. त्या दिवशी समीरने ठरवलं, आता मागे वळून बघायचं नाही. समीरने दिवस रात्र एक केली.
कधी वडापाव खाऊन दिवस काढले तर कधी लायब्ररीमध्येच झोपला. जेव्हा जेव्हा त्याला थकवा यायचा त्याला बापाची ती फाटकी बनियन आणि उन्हाने रापलेली पाठ आठवायची. त्याच्यासाठी ती फाटकी बनियन हे वस्त्र नव्हतं तर बापाच्या कष्टाचं जिवंत प्रमाणपत्र होतं. निकाल लागला. समीर अखेर क्लासवर ऑफिसर झाला होता. संपूर्ण गावात बातमी पसरली. मारुतीरावांच्या डोळ्यातून आनंदाश्रू थांबायत नव्हते. त्यांनी गावातल्या देवाच्या पाया पाडल्या. सत्कार समारंभाच्या दिवशी समीरने आपल्या वडिलांसाठी एक महागडा सूट आणि आईसाठी रेशमी साडी घेतली होती. पण मारुतीराव म्हणाले, समीर, नको रे हे कपडे. मला माझे जुनेच कपडे बरे वाटतात. तुझा हा ऑफिसरचा रुबाब बघायला मी आलो आहे हेच माझ्यासाठी खूप आहे. समीरने आग्रह केला म्हणून त्यांनी साधा सुती सदरा घातला. स्टेजवर उभे असताना जेव्हा समीरने आपल्या वडिलांच्या अंगावर तो कोट टाकला तेव्हा त्याने जगाला सांगितलं, मित्रांनो, आज मी जो हा कोट घातला आहे याची किंमत हजारात असेल, पण याच्या आत माझ्या बापाने जी फाटकी बनियन घातली आहे ना, तिची किंमत कोणीच करू शकणार नाही. गेल्या 15 वर्षांपासून माझ्या बापाने स्वतःसाठी एक नवीन बनियन विकत घेतली नाही, जेणेकरून मी शहरात चांगली पुस्तकं विकत घेऊ शकेन. त्यांनी स्वतःला चटके दिले जेणेकरून मला सावली मिळेल. लोक म्हणतात मुलगा मोठा झाला, पण खरं सांगू, बापाने स्वतःला मारलं तेव्हा कुठे हा मुलगा घडला. हॉलमध्ये शांतता पसरली होती. प्रत्येक तरुणाच्या डोळ्यात पश्चात्ताप आणि पालकांच्या डोळ्यात अभिमान होता. समीर पुढे म्हणाला, आजपासून ही फाटकी बनियन मी एका काचेच्या पेटीत जपून ठेवणार आहे. कारण जेव्हा जेव्हा मला सत्तेची नशा चढेल तेव्हा ही बनियन मला आठवण करून देईल की मी कुठून आलो आहे आणि इथवर पोहोचवण्यासाठी माझ्या बापाने काय काय गमावलं आहे. मारुतीरावांनी मुलाला घट्ट मिठी मारली. त्या मिठीत बापाचं कष्ट आणि मुलाची कृतज्ञता दोन्ही विरघळून गेली. आपल्या आयुष्यात असे अनेक मारुतीराव असतात. आई वडील आपल्या गरजांना मुरड घालतात, फाटकी बनियन घालतात, जुन्या साड्या नेसतात, जेणेकरून आपण जगात 8 मानेने वावरू शकू. यश मिळाल्यावर आपण फक्त स्वतःच्या कष्टाची चर्चा करतो, पण त्या यशाच्या पायात जे बापाचं रक्त आणि घाम सांडलेलं असतं ते आपण विसरतो. वडिलांचा तो फाटका बनियन केवळ कापडाचा तुकडा नव्हता, तो मुलाच्या भविष्यासाठी रचलेला एक अभेद्य किल्ला होता. तुम्हाला तुमच्या आई वडिलांच्या कोणत्या त्यागाची आठवण येते? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा ज्यांना त्यांच्या पालकांच्या कष्टाची जाणीव करून देण्याची गरज आहे. आणि अशाच नवनवीन कथांसाठी विकी कथा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.